शिवसेनेतील आमदारांनी केलेल्या बंडखोरीमुळे शिवसेना एकवटली असली तरी सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनातील खदखद कायम आहे. त्या खदखदीला उपजिल्हा प्रमुख जयवंत ओक यांनी सोमवारी वाचा फोडली आहे. सत्ता नेत्यांच्या वंशवाळीला आणि सामान्य शिवसैनिक बाजूला पडल्याची खंत यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे. शिवसेनेतील आमदारांनी केलेल्या बंडखोरीमुळे शिवसेना एकवटली असली तरी सामान्य शिवसैनिकांच्या मनातील खदखद कायम आहे. त्या खदखदीला उपजिल्हा प्रमुख जयवंत ओक यांनी सोमवारी वाचा फोडत सत्ता नेत्यांच्या वंशावळीला आणि सामान्य शिवसैनिक बाजूला पडल्याची खंत व्यक्त केली. पश्चिम आणि मध्य मतदारसंघातील बंडखोर आमदार संजय शिरसाट, आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या विरोधातील निषेध मेळाव्यात ओक म्हणाले की शिवसैनिक कोणत्याही अपेक्षा न ठेवता या आमदारांना तीन तीन वेळा निवडून आणतात आणि ते बंडखोरी करतात. आमदार असो वा नगरसेवक, त्यांना दोनच टर्म ठरवून द्या. जो काम करतो त्यांना संधी द्या. नेत्यांनी सर्वसामान्य शिवसैनिकांकडेही पाहिले पाहिजे. जवाहर कॉलनी विष्णुनगर येथील सभागृहात गद्दार आमदारांच्या विरोधात शिवसैनिकांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यात कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. या मेळाव्यात आमदार अंबादास दानवे हे 29 जून रोजी भव्य निषेध वाहन रॅली शहरातील बंडखोर आमदारांच्या मतदारसंघात काढणार आहेत असे ठरविण्यात आले. शहरात तिन्ही बंडखोर आमदारांचे संपर्क कार्यालय आहेत. त्यांच्या कार्यालयासमोरून ही रॅली जाणार आहे. रॅली दरम्यान कोणत्याही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही काळजी घेऊ असेही ते बोलले. तर सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघात निषेध म्हणून रॅली काढण्यात येणार असल्याचे अंबादास दानवे यांनी सांगितले. दीपक परेराव, AIN न्यूज, औरंगाबाद. पूर्णपणे संघटना, हे लोक म्हणतात संघटना संपली, तर ते संघटना संपली नाही. संघटना मजबूतपणे त्या ठिकाणी पुढे चालली आहे हे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी संपूर्ण वेळावे महाराष्ट्रात चालू आहे. आता सुरू करणार आहे, परवा दिवशी करणार आहे आणि उद्या आम्ही त्या ठिकाणी पैठणला पण जाणार आहोत. उद्या जालन्याला मोर्चा पण आहे. काहीतरी गुंगीचं औषध दिलं असेल. बरं, या ठिकाणी सांगायला हरकत नाही. मी आज बोलतो मुंबई मध्ये काही उद्योगपती मित्राचा फोन आला. मेरे एक जो मित्र है पत्रकार भी है और उद्योगपति भी है, बोले कौन कौन जाने वाले, कौन कौन नहीं जाने वाले, कौन आने वाले, कोई नहीं आता, पता नहीं क्योंकि बीजेपी वाले पैसे वापस सौंपने वाले हैं मारेंगे उनको. लेकिन बोले तुम्हारे जैसा सर के पास 25 करोड़ रुपए घर पर पहुंच गया. बोले आता मला एक सांगा की तुम्हाला एकदा तरी चहा तरी पाहिला का कधी? प्रदीप जयस्वाल म्हणलो तुम्ही एवढं काम केलं गोपा, एकदा तरी चहा पाहिला का कधी? निधी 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 इतकी निधी आणली, फक्त पुदळ बांधतानाचा फोटो यायचा. आता पुदळ बांधताना फोटो आम्हाला काही बरोबरच नाही. मागे पण गद्दारी केली होती, बाकी गद्दारी केली तरी त्या ठिकाणी ठीक आहे, साहेबांनी बोलून घेतलं हरकत नाही. दोन वेळेस खासदारकीच उमेदवारी झाली कारण महापौर होता तो, त्याच्यानंतर परत दोन वेळेस महापौरच उमेदवारी दिली पडले. आणि हे सगळं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, स्टँडिंग कमिटी चेअरमॅनशिप दिली. स्टँडिंग कमिटी चेअरमॅनशिप दिल्यानंतर जयस्वालला आता लक्ष्मण वगैरे नाही आहे जयस्वालला, आणि त्यावेळेस लोकसभेची निवडणूक आली. या शहरावरती प्रेम केलं आणि ह्या शहरातील जनतेने सुद्धा बाळासाहेबांच्यावरती शिवसेनेवरती प्रेम केलं. आणि या तिन्ही शहरामध्ये रुपयेचे पण आमचे आमदार बंडखोर झाले. ठाणे, ठाणे जिल्ह्याची ओळख काय होती? आनंदी गेली. आणि दुसरी एक ओळख होती ठाणे जिल्ह्याची, गद्दाराला गाठणारा ठाणे जिल्हा, गद्दाराला गाठणारा ठाणे जिल्हा ही डिगे साहेबांची ओळख होती. शिवसेनेने ज्याने गद्दारी केली त्याला तिथंच तुडवण्याचं काम माननीय डिगे साहेबांनी केलं. आणि त्याच ठाण्यातील त्यांचे शिष्य, त्या ठाण्यातील त्यांचे शिष्य
एकनाथ शिंदे धर्मवीर पाहिला तुम्ही सगळ्यांनी, त्यापण तेच म्हटलं ना गद्दाराचा गाडा, म्हणजे आम्हाला धर्मवीर मारायचा गद्दारी करायची, पण मी हेही सांगतो कि त्या ठाणे जिल्ह्यामध्ये आनंद बिगेच्या आशीर्वादानं या गद्दारांना एकनाथ शिंदेला ठाणे जिल्हा गाडल्याशिवाय राहणार नाही अशी मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, विश्वास आहे. का केले म्हणे राष्ट्रवादी आणि काँग्रेसची राहायचं नाही, त्यांचं बरोबर राहायचं नाही, ते शेकडो हिंदुत्व राहाय त्यांच्याकडे. अरे तुम्हाला आता कळलं, दोन ते तीन महिन्यात चार वेळेस वर्षावर सध्या शिरसाण केले, पाणी पुरवठ्याच्या बैठकीला गेले, अधिवेशनाच्या आधी गेले, आता महिना भारत पोलिसने वजन ठेवलं त्याला गेले, आणि मग तुम्ही जनतेला भेटत नाही पण उद्धव साहेब तुम्हाला स्वतः मुख्यमंत्री दोन दोन महिने चार चार वेळेस भेटतात, परंतु प्रसार माध्यमावर तुम्ही स्वतः पत्र घेऊन सांगता की मला उद्धवजी ठाकरे साहेब भेटत नाही. बरं त्यांना बळव्यांनी घेरलं, यांना कोणी घेरलेलं आहे? कोणी घेरलेलं आहे? एक एक जण सांगाने आज कोणी घेतलं मला माहिती नाही, तुम्हाला चांगली माहिती माझ्या पक्षाच्या, परंतु मला हे सांगायचं नाहीये, मला सांगायचं हे आहे कि जर उद्धव साहेबांना बडव्यांनी घेरलेलं आहे तर हे बडवे तुम्हाला गोड कसे लागतात, घरी जगायला कशाला बोलवतात बडव्यांना, यांच्या घरी भेटायला कशासाठी जातात चार चार वेळेस, याचा अर्थ तुम्हाला बडवेच आवडतात ना. परंतु एक महाराष्ट्राच्या चांगल्या मुख्यमंत्र्याला बदनाम करण्याचं पाप कोणी केलं तर आपल्या पश्चिमचे आमदार केले, आपण त्याचा निषेध केला पाहिजे सगळ्यांनी, कारण आपल्या पक्षप्रमुखाकडे कोणाचा बोट दाखवायची हिंमत नाहीये. एखाद्याने दुसऱ्याने बोट दाखवलं असतं त्याचा बोट आपण तोडू शकलो असतो, परंतु आपल्यातल्याच बोट दाखवल्यामुळं आपल्याला ते बोट तोडता आलं. म्हणून बांधव हा मेळा होत असताना बऱ्याच जणांना वाटतं की परवा आंदोलनाला गेल्यावर काही लोकांनी फोन केले काही लोकांना की तुम्ही आंदोलनाला का गेले, आंदोलनाला कशाला गेले, आताही काही जणांना फोन केले शांत राहा, जो शिवसैनिक आहे तो शांत राहू शकत नाही लक्षात ठेवा, शांत राहण्याची गरज नाहीये, आपला शिवसैनिक हा अशांतच असतो लक्षात. AIN News, शोध सत्याचा, वेध बातमीचा.